वेलकम टू दिस क्लास. या लेक्चरमध्ये आपण मोड्स ऑफ हीट ट्रान्सफर बघणार आहोत. सो मी पहिल्यांदा टेबल प्रिपेअर केला. देर आर बेसिकली 3 मोड्स ऑफ हीट ट्रान्सफर. फर्स्ट इज कंडक्शन, सेकंड इज कन्व्हेक्शन अँड थर्ड इज रेडिएशन. सो पहिल्यांदा आपण त्याची डेफिनेशन समजावून घेऊया अँड लेट्स सी द डिफरन्स बिटवीन दॅम. ओके, सो बेसिकली फर्स्ट द कंडक्शन म्हणजे काय? कंडक्शन म्हणजेच काय की कंडक्शन इज अ मोड ऑफ हीट ट्रान्सफर की ज्याच्यामध्ये एनर्जी जी आहे ती एका पार्टिकल पासून दुसऱ्या पार्टिकलला ट्रान्सफर केली जाते. म्हणजे कंडक्शन फॉर एक्झाम्पल सपोज आपण जर डेली लाईफ मध्ये सपोज आपण एखादं भांड गरम करतोय, सपोज दूध तापवतोय आणि त्याचं दुसरं एंड आपल्या हातामध्ये आहे. तर ज्यावेळेस आपण दूध तापवत असतो त्यावेळेस जे दूध उकळतं म्हणजे जी हीट बेसिकली ट्रान्सफर झालेली आहे ती त्या भांड्याकडून, समजा त्याच्याकडे एक हँडल आहे, त्या हँडल मधून तुमच्या दुसऱ्या हँडलच्या एंड मध्ये जो हात आहे तुमचा तिथपर्यंत हीट कॅरी होत असते. मग ही जी हीट कॅरी झालेली आहे, ही जी हीट ट्रान्सफर झालेली आहे, ती ट्रान्सफर होत असताना मीडियम जी आहे, ज्या मीडियम मधून हीट ट्रान्सफर झालेली आहे त्या मीडियम मधला पार्टिकल ऍक्च्युली डिस्प्लेस होत नसतो. फक्त पार्टिकल काय करतो, त्याला जी हीट एनर्जी मिळालेली आहे त्या हीट एनर्जीमुळे त्याची मॉलिक्युलर मोशन इन्क्रीज होते आणि ती मॉलिक्युलर मोशन इन्क्रीज झाल्यामुळे ती एनर्जी तो पुढच्या मॉलिक्युलला फक्त ट्रान्सफर करत असतो किंवा पार्टिकलला तो ट्रान्सफर करत असतो. म्हणजे याच्यामध्ये ऍक्च्युअल मोशन पार्टिकलची कुठलीही इन्व्हॉल्व नाही. म्हणजे मोशन इन द सेन्स डिस्प्लेसमेंट इज नॉट इन्व्हॉल्व ऍक्च्युअली. इथं फक्त एक पार्टिकल दुसऱ्या पार्टिकलला हीट ट्रान्सफर करतोय. दॅट मोड ऑफ हीट ट्रान्सफर इज कॉल्ड कंडक्शन. त्यामुळे हा ऑब्व्हियसली जनरली कशामध्ये सॉलिड्स मध्ये दिसून येतो आपल्याला. जे सॉलिड सबस्टन्सेस असतात दे कंडक्ट द हीट बाय द मोड ऑफ कंडक्शन. म्हणजे त्यांच्यातलं हीट ट्रान्सफरचा जो मोड आहे दॅट इज कॉल्ड कंडक्शन. सेकंड टायटल लिहिलेलं आहे बघा आपण कन्व्हेक्शन. कन्व्हेक्शन म्हणजे काय, जे जनरली फ्लुइड्स मध्ये दिसून येतं. फ्लुइड्स म्हणजे काय, फ्लुइड्स मध्ये लिक्विड्स पण आले आणि गॅसेस पण आले. मग कन्व्हेक्शन जे आहे म्हणजे हा जो मोड ऑफ हीट ट्रान्सफर आहे तो फ्लुइड्स मध्ये कसा असतो. फॉर एक्झाम्पल बघा, जनरली आपण पाणी तापवतो. पाणी तापवतो त्यावेळेस काय होत असतं ऍक्च्युली की पाण्यामध्ये सपोज आपण भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आणि ते आपण तापवतोय. मग आपण खालून गॅस लावलेला म्हणजे खालच्या बाजून आपण हीट करतोय. मग पाण्यामध्ये सुरुवातीला सर्वच पाण्याचं टेम्परेचर हे रूम टेम्परेचर असणार आहे. जसं तुम्ही बॉटम साईडने त्याला हीट अप कराल तसं पहिल्यांदा बॉटम साईडचं जे पाणी आहे ते गरम व्हायला सुरुवात होईल. पाणी गरम झाल्यानंतर त्याची डेन्सिटी डिक्रीज होते आणि कम्पॅरेटिव्हली जे टॉप सरफेसवरचं जे पाणी आहे दॅट इज कम्पॅरेटिव्हली नाव कूलर. कारण तुमचं पहिल्यांदा हीट होताना बॉटम साईडचं पाणी हीट झालेलं आहे, वरचं अजूनही रूम टेम्परेचरला आहे. मग कम्पॅरेटिव्हली कूलर असल्यामुळं आणि बॉटमचं गरम झाल्यामुळे त्याची डेन्सिटी कमी झाल्यामुळं डेन्सिटी कमी असणारा सबस्टन्स वरच्या बाजूला येणार. त्यामुळं बॉटमला हीट झालेलं पाणी वरच्या बाजूला येतं आणि वरचं कम्पॅरेटिव्हली कूलर पाणी येते खालच्या बाजूला जातं. मग याच्यामध्ये ऍक्च्युली काय झालं की मग वरचं पाणी खाली, कूलर पाणी खाली गेल्यानंतर परत ते पण गरम होणार. म्हणजे अशा पद्धतीने पूर्ण पाणी गरम होत असतं. म्हणजे इथं ऍक्च्युली हीट ट्रान्सफर जी झाली म्हणजे सुरुवातीला जे पाणी होतं ते पूर्ण नंतर थोड्या वेळानंतर गरम झालं सगळंच पाणी. याच्यामध्ये जी हीट ट्रान्सफर झाली त्याच्यामध्ये पाण्यातले जे पार्टिकल्स होते त्यांची ऍक्च्युअल मोशन झाली, त्यांची ऍक्च्युअल डिस्प्लेसमेंट झाली. कारण बॉटमचं पाणी गरम झाल्यानंतर डेन्सिटी मध्ये डिफरन्स क्रिएट झाला आणि त्या डेन्सिटीच्या डिफरन्समुळे ते पाणी वरच्या बाजूला गेलं. म्हणजे इथे ऍक्च्युअली पार्टिकलची डिस्प्लेसमेंट झालेली आहे. दॅट मोड ऑफ हीट ट्रान्सफर इज कॉल्ड कन्व्हेक्शन. आणि रेडिएशन थर्ड काय आहे, रेडिएशन. रेडिएशन हे असं मोड ऑफ हीट ट्रान्सफर आहे की ज्याच्यामध्ये त्याला कुठल्याही मीडियमची गरज पडत नाही. म्हणजे बेसिकली हे जे हीट ट्रान्सफर होतं इट अकर्स इन द फॉर्म ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स. दॅट्स वाय इट इज कॉल्ड रेडिएशन. रेडिएशन आहे म्हटल्यानंतर त्याला मीडियमचा फरकच पडत नाही, त्यामुळे ते मीडियमला डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करत नाही. बरोबर. म्हणजे इट्स अनलाइक कंडक्शन अँड कन्व्हेक्शन. मग आपल्याला यातला आता पहिल्यांदा बेसिक डिफरन्स बघायचा आहे. तर इथं बघा, जे हीट ट्रान्सफर आहे, लेट मी राईट डाऊन हीट ट्रान्सफर. दिस हीट ट्रान्सफर इज ड्यू टू टेम्परेचर डिफरन्स. हीट ट्रान्सफर इज ड्यू टू टेम्परेचर डिफरन्स. म्हणजे कंडक्शन कधी होतं, फॉर एक्झाम्पल तुम्ही सॉलिड घेतलात. सॉलिडचा समजा एक एक सरफेस जो आहे, एक एंडचा सरफेस तो गरम आहे, दुसरा जो एंड आहे तो अजून थंड आहे कम्पॅरेटिव्हली. त्यावेळेस गरम कडून थंडकडे हीट ट्रान्सफर होत येते अँड दॅट मोड इज कॉल्ड कंडक्शन. म्हणजे याच्यामध्ये रिझन जे आहे विच इज ड्रायव्हिंग द हीट टू ट्रान्सफर इज टेम्परेचर डिफरन्स. दिस इज टेम्परेचर डिफरन्स. जर तोच तुम्ही कन्व्हेक्शन मध्ये बघितलात तर हीट ट्रान्सफर जी आहे,
heat transfer is due to this is due to density difference. म्हणजे मगाशी एक्झाम्पल बघितलं आपण, पाणी गरम करतोय याचा अर्थ काय, ज्यावेळेस पाण्याला तुम्ही हीटअप करता त्यावेळेस गरम झाल्यानंतर पाण्याची डेन्सिटी कमी होत असते आणि कंपॅरेटिव्हली वरचं जे पाणी आहे जे कूल आहे कंपॅरेटिव्हली त्याची डेन्सिटी जास्त आहे. म्हणजे बेसिकली तुम्ही हीट केल्यानंतर पाण्यात एकच पाणी जे आहे भांड्यातलं त्याच्यामध्ये डेन्सिटी मध्ये डिफरन्स क्रिएट झाला आणि त्या डेन्सिटी डिफरन्समुळे पाण्याची मॉलिक्यूल जे आहेत त्यांची मोशन सेटअप होते, ज्याला आपण कन्व्हेक्शन करंट म्हणतो. करंट म्हणजे प्रवाह, त्या सेन्समध्ये आपल्याला करंटचा मिनिंग घ्यायचा आहे. म्हणजे इथं जो कन्व्हेक्शन करंट जो सेटअप झालेला आहे दॅट इज बेसिकली ड्यू टू डेन्सिटी डिफरन्स. हा, मग तो डेन्सिटी डिफरन्स क्रिएट करण्यासाठी तुम्ही टेम्परेचर डिफरन्स प्रोव्हाइड करता, दॅट इज अनदर स्टोरी. पण विदाउट टेम्परेचर डिफरन्स जर तुमच्या फ्लुइडमध्ये डेन्सिटी डिफरन्स जरी असेल तरी नॅचरली कन्व्हेक्शन कॅन ऑकर. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर तुम्ही एअर मध्ये बघितलात तर कंपॅरेटिव्हली बघा, परत टेम्परेचर समजा सेम आहे पण डेन्सिटी मध्ये डिफरन्स आहे तर नॅचरली कन्व्हेक्शन करंट जो आहे तो सेटअप होऊ शकतो. देन द थर्ड, रेडिएशन. रेडिएशन मध्ये बघा हीट ट्रान्सफर, याच्यामध्ये हा जो फर्स्ट पॉइंट आहे इम्पॉर्टंट, हीट ट्रान्सफर विदाउट एनी मीडियम. याच्यामध्ये इम्पॉर्टंट पॉइंट काय, याला कुठलाही मीडियम लागत नाही, त्यामुळे काय डेन्सिटी डिफरन्स टेम्परेचर डिफरन्स डज नॉट मॅटर. हीट ट्रान्सफर विदाउट एनी मीडियम, म्हणजे याला हीट ट्रान्सफर होण्यासाठी मीडियमची गरज नाही. लेट्स टॉक अबाउट सेकंड पॉइंट. ही जी कंडक्शन मध्ये जी हीट ट्रान्सफर होते ती कशामुळे होते, दिस इज ड्यू टू व्हायब्रेशन मोशन ऑफ मॉलिक्युल्स. दिस इज ड्यू टू व्हायब्रेशन मोशन ऑफ पार्टिकल्स म्हणा किंवा मॉलिक्युल्स म्हणा. म्हणजेच काय, समजा आपण सॉलिड घेतला एखादा, त्याच्यामध्ये पार्टिकल्स क्लोजली पॅक्ड आहेत, आपण एका एंड कडून दुसऱ्या एंड कडे हीट फ्लो करतोय, मग पहिल्या एंड कडून मिळालेली हीट तो मॉलिक्यूल गेन करेल, त्याचे व्हायब्रेशन्स इन्क्रीज होतील, ते वाढलेले व्हायब्रेशन्स इट विल ट्रान्सफर इट्स ओन एनर्जी टू द नेक्स्ट मॉलिक्यूल, त्याचे व्हायब्रेशन्स परत थोडेसे कमी होतील अँड दिस एनर्जी इज ट्रान्सफर टू नेक्स्ट पार्टिकल अँड सो ऑन. असं करत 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 व्हायब्रेशन मोशन सेटअप होऊन प्रत्येक पार्टिकलची एनर्जी इज ट्रान्सफर्ड फ्रॉम वन एंड टू द अदर एंड. याच्यामध्ये काय होतं, याच्यामध्ये ऍक्च्युअल मोशन होते. आपण बघितलं आता पाण्याची मोशन झाली ऍक्च्युअल मोशन ऑफ पार्टिकल्स. याच्यामध्ये पाण्याच्या पार्टिकल्सची ऍक्च्युअल मध्ये मोशन झालेली आहे. म्हणजे इथं ऍक्च्युअल मोशन झाले नाही, इथं फक्त जे व्हायब्रेशन्स होते ते व्हायब्रेशन्स मुळे पुढच्या पार्टिकलला म्हणजे नेबरिंग पार्टिकलला एनर्जी शेअर झालेली आहे, ट्रान्सफर झालेली आहे. इकडे काय बघा, इकडं दिस इज बेसिकली इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन. इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन म्हणजे हे बेसिकली इट ट्रॅव्हल्स इन द फॉर्म ऑफ काइंड ऑफ लाईट यू कॅन से. थर्ड जो पॉइंट आहे तो काय असणार आहे, ही जी हीट ट्रान्सफर होते ही हीट ट्रान्सफर ही बेसिकली सॉलिड्स मध्ये होत असते. हीट ट्रान्सफर म्हणजे याचं एक्झाम्पल, कंडक्शन ऑकर्स इन वॉटर. कंडक्शन बेसिकली ऑकर्स इन सॉलिड्स. ही जी हीट ट्रान्सफर होते, दिस हीट ट्रान्सफर इन फ्लुइड्स. Convection is a mode of heat transfer in fluids. फ्लुइड्स म्हणजे कोणाले, फ्लुइड्स म्हणजे बोथ लिक्विड्स एज वेल एज गॅसेस. फ्लुइड्स म्हणजे फक्त लिक्विड्स नाही, फ्लुइड्स प्लस गॅसेस, सॉरी लिक्विड्स प्लस गॅसेस. अँड इकडं थर्ड काय, इकडं मीडियमची गरजच नाही, त्यामुळे इट कॅन ऑकर विदाउट एनी मीडियम, नो मीडियम रिक्वायर्ड. दिस रिक्वायर्स नो मीडियम. ओके, नेक्स्ट पॉइंट डिस्कस करूया. आता बघा कंपॅरेटिव्हली आता कुठली फास्टर प्रोसेस असणार आहे बघा. फास्टर वुड बी दिस वन बिकॉज दिस इज इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स, म्हणजे इट विल ट्रॅव्हल विथ द स्पीड ऑफ लाईट. सो दिस इज द फास्ट मोड ऑफ हीट ट्रान्सफर. दिस इज फास्ट प्रोसेस. म्हणजे अप्रॉक्सिमेटली विथ द स्पीड ऑफ लाईट 3 × 10⁸ मीटर पर सेकंड. आणि या ज्या दोन्ही प्रोसेस आहेत ते कंपॅरेटिव्हली काय आहेत, these are slow processes. So conduction and convection, these are comparatively slow processes. This is also slow process, this is also slow process. Okay, next इथं जी ही जी प्रोसेस आहे म्हणजे
विल नॉट ऑकर इन पर्टिक्युलर पाथ. सो याच्यामध्ये पर्टिक्युलर पाथ म्हणजे काय बघा, दिस ऑकर्स इन इरेग्युलर पाथ, दिस ऑल्सो ऑकर्स इन इरेग्युलर पाथ, बट दिस ऑकर्स इन अ स्ट्रेट लाईन. कारण का, पुन्हा द रिझन इज सेम, बिकॉज इट इज काइंड ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन. दिस ऑकर्स इन अ स्ट्रेट लाईन लाईक लाईट. दिस इज लाईक लाईट. आता हे कशावरून आले, इरेग्युलर पाथ इन द सेन्स व्हॉट, म्हणजे कंडक्शन, म्हणजे फॉर एक्झाम्पल जर समजा आपण सॉलिड मध्ये हीट ट्रान्सफर कन्सिडर करतोय, लेट अस कन्सिडर दिस सॉलिड. तर समजा इकडे टेम्परेचर जास्त आहे आणि हीट ट्रान्सफर इकडून इकडच्या एंड पर्यंत होते अशी या डायरेक्शन मध्ये, तर पर्टिक्युलरली इकडं याच डायरेक्शन मध्ये होईल हीट ट्रान्सफर असं नाही आहे. कारण समजा एखादा पर्टिक्युलर पार्टिकल तुम्ही इथे कन्सिडर केलात, तर ज्यावेळेस याच्याकडे एनर्जी मिळेल, ट्रान्सफर होत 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 याच्याकडे ज्यावेळेस एनर्जी मिळेल, त्यावेळेस हा व्हायब्रेट जास्त अँप्लिट्यूडनं व्हायब्रेट व्हायला सुरुवात होईल. आणि या पार्टिकल मुळे इट इज नॉट नेसेसरी की याच्या शेजारी म्हणजे याच डायरेक्शन मधला हाच पार्टिकल त्याच्यामुळे व्हायब्रेट व्हायला सुरुवात करेल असं नाही. इट कॅन ट्रान्सफर टू दिस ऑल्सो, इट कॅन ट्रान्सफर टू एनी नेबरिंग पार्टिकल, राईट. सो याच्यामध्ये असा काय पर्टिक्युलर पाथ ठरलेला नाही आहे की असा इकडेच सेटअप होणार. सो हा जो मॉलिक्युल आहे त्याच्या नेबरिंग मध्ये देर आर मेनी पार्टिकल्स, राईट. सो तो जो व्हायब्रेशन मोशन त्याची जी सेटअप झालेली आहे, त्याची एनर्जी जी आहे तो पुढच्या पार्टिकलला म्हणजे नेबरिंग पार्टिकलला शेअर करताना म्हणजे ट्रान्सफर करत असताना तो एकाच पर्टिक्युलर डायरेक्शन मध्ये करेल असं काही नेसेसरी नाही. सो इट फॉलोज इरेग्युलर पाथ. सिमिलर कंडिशन कन्व्हेक्शनची आहे. कन्व्हेक्शन मध्ये बघितलं आपण, समजा आपण पाणी तापवतोय, वी हॅव अ कंटेनर लाईक दिस, आणि समजा याच्यामध्ये आपण लिक्विड घेतलेलं आहे वॉटर. आता हे जे वॉटर आहे आपण ज्यावेळेस याला खालून हीट करतो याला, तर समजा हा इथे इथला पार्टिकल कन्सिडर केला, तर हा पार्टिकल कम्पॅरेटिव्हली हॉटर आहे आणि वरचा पार्टिकल कम्पॅरेटिव्हली आता कूलर आहे. मग याची डेन्सिटी कमी झालेली आहे, मग याची डेन्सिटी कमी झालेली आहे, तो वर जाणार आहे, हा खाली येणार आहे. मग इट कॅन गो लाईक दिस, दिस कॅन कम लाईक दिस, और द अदर वे, इट कॅन गो लाईक दिस बट इट कॅन कम लाईक दिस. म्हणजे बेसिकली हा वर जाणार आहे आणि हा खाली येणार आहे. मग याच्यासाठी असा पर्टिक्युलर पाथ फॉलो करणार याची काही नेसेसरी कंडिशन नाहीये. त्यामुळे इट अगेन अकर्स इन इरेग्युलर पाथ. हा, पण वन थिंग अकर्स हिअर की याच्यामध्ये बघा असा कन्व्हेक्शन करंट सेट होतो, म्हणजे कन्व्हेक्शन असा प्रवाह सेट होतो याच्यामध्ये. अँड दिस इज ऑब्वियस इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन, सो इट विल ऑकर ऑन अलॉंग अ स्ट्रेट लाईन लाईक अ लाईट. ओके, मग आता आपल्याला नेक्स्ट पर्यंत स्टडी करायचा आहे. सो वी हॅव ऑलरेडी सीन द डिटेल्स ऑफ रेडिएशन इन कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस अँड रेडिएशन. सो वी आर गोइंग टू सी अबाउट conduction and convection mode of heat transfer. Okay, so let's first discuss the conduction. Let me write this. We'll discuss first conduction. So what is meant by conduction and how it occurs? So let me draw a diagram here. Suppose there is this okay, so let's draw this diagram. Suppose this is a kind of solid. Okay, so this is a solid. समजा हा सॉलिड आहे. Assume की हा जो लेफ्ट सरफेस आहे, लेट्स कॉल दिस सरफेस लेफ्ट सरफेस, हा लेफ्टचा सरफेस, अँड लेट्स कॉल दिस सरफेस ॲज राईट सरफेस. समजा या दोघांमध्ये आता बेसिकली आपण बघितले फर्स्ट पॉइंट ऑफ कंडक्शन, दिस ऑकर्स ड्यू टू टेम्परेचर डिफरन्स. सो लेट्स कॉल दिस ॲज अ लेफ्ट फेस, दिस ॲज अ राईट फेस. याचं समजा टेम्परेचर जास्त आहे, जास्त आहे म्हणून लेट मी कॉल दिस ॲज THT हॉट, आणि याचं कमी आहे त्यामुळे लेट मी कॉल दिस टेम्परेचर ॲज TC टी कोल्ड. म्हणजे ऑब्व्हियसली इथं काय असणार आहे, समजा ही जे डिस्टन्स आहे, दिस लेंथ इज L, the length of this block, let's say, and the T hot is greater than TC. So there is a temperature difference. Temperature difference असेल तर heat transfer जी आहे होणार आहे ती from left face to right face heat transfer होणार आहे, that is Q. मग ही जी Q heat transfer due to conduction mode of heat transfer, this heat Q is directly proportional to temperature difference. First is temperature difference. Let me call temperature difference TH minus TC.
Again, what it is directly proportional to? It is directly proportional to area of cross section. Area of cross section. It is directly proportional to the time for which the heat transfer occurs, and it is inversely proportional to, length. Length means the length along which it is occurring, right? कुठले कुठले factors आहेत? So heat transfer depends on temperature difference. A, let me write this down. क्रॉस सेक्शन एरिया. क्रॉस सेक्शन एरिया म्हणजे काय? दिस इज द क्रॉस सेक्शन एरिया, म्हणजे जो हा जो शेडेड रिजन आहे, दिस इज द क्रॉस सेक्शन एरिया. त्याच्यानंतर लेंथ एल, लेंथ, and t is time. T is time. Okay, so if I write this particularly, this is q divided by t, heat divided by time, म्हणजे heat transfer per unit time. So it is kind of power transferred, heat per unit time. And let me introduce one constant. This constant is called thermal conductivity, and this is Th minus Tc divided by L. This is Th minus Tc divided by L. So I have written, so this is the whole derivation actually. This is not kind of derivation. So, but if I take a small piece along this, let's say here, let's not draw another diagram. Suppose इथं आपल्याकडं असा एक small cross section आहे. Okay, so this is a cross section. So याच्या across the temperature difference आहे. So let's call this temperature difference dt. ही जी length आहे, ही length, let's call this length as a dx. So आपला जो basically formula आहे, so q, heat transfer per unit time, is equal to some constant k times change in temperature, difference in temperature, आपला temperature difference dt आहे, divided by length dx आहे. So आपल्याला formula काय मिळाला बघा? We have got this formula where this constant k, constant of proportionality, is called thermal conductivity. Thermal conductivity. आणि ही thermal conductivity आहे, it is a property of material. This is a property of material. म्हणजे suppose if you take steel and if you transfer heat from one end to another end, so it will have this particular value of thermal conductivity. If you go for some iron or some brass, the other kind of metals, it will have their own thermal conductivity. So depends on thermal conductivity, you know how easily or how it is difficult to conduct the heat by the mode of conduction. म्हणजे काही मेटल्स मध्ये हीट ट्रान्सफर खूप इझिली होते बिकॉज दे हॅव गुड थर्मल कंडक्टिव्हिटी, आणि काही मेटल्स मध्ये कंपॅरेटिव्हली इझिली हीट ट्रान्सफर होत नाही बाय द मोड ऑफ कंडक्शन, कारण त्यांची थर्मल कंडक्टिव्हिटी ही कमी असते. दॅट वी कॅन सी फ्रॉम दिस पर्टिक्युलर एक्सप्रेशन हिअर. मग आता जर समजा आपण थर्मल कंडक्टिव्हिटीचे युनिट जर बघितले, युनिट ऑर डायमेन्शन, तर व्हॉट वी गेट हिअर? सो वी गेट हिअर, लेट मी ड्रॉ दिस एज q divided by t and divided by this dt upon dx, right? So यातली ही जी टर्म आहे dt upon dx, t temperature and x distance, so this is called temperature gradient. This is called temperature gradient. आणि याचं युनिट काय असणार? याचं युनिट असणार टेम्परेचर केल्विन डिवाइडेड बाय डिस्टन्स मीटर. सो दिस इज केल्विन पर मीटर, दिस इज केल्विन पर मीटर. आणि मग याच्यामध्ये जर आपण याचे डायमेन्शन्स किंवा याचा युनिट फाइंड आउट केलं थर्मल कंडक्टिव्हिटी, सो दिस इज काइंड ऑफ हीट ट्रान्सफर्ड पर युनिट टाइम. सो दिस इज काइंड ऑफ पॉवर. सो यू कॅन राइट वॅट पर केल्विन per meter. So in fact you can write this is this watt is joule per second. So joule per second, meter raised to 1 and Kelvin raised to -1. So this is the SI unit of thermal conductivity. Okay, so which can this you can, we have left the area, right? Right. So we have here area also. This multiplied by, so this is, there is area also. This is multiplied by area. This, so this, there will be meter square here and meter raised to, now this would be what? Sorry for this.
this we are writing for this. So A times dA dt. So here we have multiplied by meter square. So this multiplied by meter square, not here. So this would be -1. Sorry for this. So we have forgotten this area over here because it depends on area of cross section of the material along which it is transferred. Okay, so what we got here, the SI unit of thermal conductivity, joule per second per meter per Kelvin. Okay, or you can simply write as this watt and per meter per Kelvin. So you can simply write this as watt per meter Kelvin. So you can write like this. Okay, so this is the term called thermal conductivity. Okay, now I'm going to erase this particular diagram here and let's see in brief what we have seen here. So suppose now we have this, suppose आता आपण काय करूया, आपण simple एक block consider केला आपण समजा असा, which is cross section. Now heat is transferring from this direction to this. So there is a temperature difference of dt. There is a distance, this dx, and heat q is getting transferred. So we have seen q over t is equals to this k a dt over dx. So this k is called thermal conductivity. मग थर्मल कंडक्टिव्हिटी मध्ये बेसिकली काय बघा, आता हीट जी आहे ती आपली हीट ट्रान्सफर होते. सो दिस इज पॉझिटिव्ह क्वांटिटी, this is positive quantity. This area, this thermal conductivity is positive, this area is positive quantity. Now if you look at the temperature gradient, so let's look at the temperature gradient dt over dx. So what is happening here? So if you see the position, suppose x equal to some x naught, आणि इथं x ची जी पोझिशन आहे, this is some x naught plus delta x. That's why the difference is dx. That's why the difference is dx, right? So यांच्यातला डिफरन्स, सो पोझिशन डिफरन्स dx आहे, टेम्परेचर डिफरन्स. मग इथलं जे टेम्परेचर आहे दिस इज TH, आणि इथलं जे टेम्परेचर आहे, आता ॲज हीट इज गेटिंग ट्रान्सफर्ड फ्रॉम लेफ्ट एंड टू राईट एंड, तर आपलं लेफ्ट एंडचं टेम्परेचर जास्त पाहिजे आणि राईट एंडचं टेम्परेचर कमी पाहिजे. सो लेट मी राईट दिस, राईट एंडचं टेम्परेचर T अँड लेफ्ट एंड टेम्परेचर इज T प्लस dt. नाव जर तुम्ही द टेम्परेचर ग्रेडियंट फाइंड आउट केलात, तर टेम्परेचर ग्रेडियंट म्हणजे काय, टी ॲट राईट फेस मायनस टी ॲट लेफ्ट फेस डिवायडेड बाय एक्स ॲट राईट फेस मायनस एक्स ॲट लेफ्ट फेस. मग काय येणार बघा, इथं इथं ऍक्च्युअली काय येणार आहे, ही निगेटिव्ह क्वांटिटी येणार आहे. सो दिस इज टी मायनस टी प्लस डी टी, अँड दिस इज व्हॉट, दिस इज एक्स नॉट प्लस डेल्टा एक्स minus x naught. So this is in fact what? This is in fact minus dt upon dx. So this is equivalent to. So but we are writing as dt over dx. So what I mean to say here, की जसं आपण लेफ्ट कडून राईट कडे चाललोय, as we are assuming की heat transfer is occurring from left to right, but along left to right direction temperature is getting decreased. So what I mean to say here is, as dx is increasing in the sense we are going to the right, this dt is basically decreasing. So this temperature, so not decreasing, I can say negative, and this as a positive. So that's why this quantity dt by dx, this temperature gradient is actually negative. So I have to put a sign over here, negative sign. So we generally write what? We generally write this conduction law as q by t equals to minus k times a dt over dx, just to accommodate that dt over dx, the temperature gradient is actually a negative quantity. Okay, so this is about the conduction and how the conduction occurs. Okay, now let's see more detail into this. Now see this formula, we have seen this one, q over t. This is, suppose if I consider the whole block, so consider the whole block here, this is equal to k times area times dt over dx. And suppose if I write for the whole block, then I can write the same quantity as q divided by t. This k times a times this is th minus tc divided by dx is length L. Now याला मी थोडंसं फक्त मॉडिफाय करून घेतो बघा कसं. So let me write this as q divided by t is equal to,
TH minus TC divided by, I will write this together, L upon KA. आता असं लिहिण्याचा पर्पज बघा काय. Now compare these two situations. So this is thermal condition. So in thermal physics we have this expression now, which is Q divided by T is equal to TH minus TC, which is temperature difference, divided by L upon KA. And in electricity we have similar equation. What we have similar expression? सी याच्यामध्ये रिझन काय, टेम्परेचर डिफरन्स इज द रिझन, आणि याच्यामुळं हीट ट्रान्सफर होते, म्हणजे हीट इज फ्लोईंग. सो एक्झॅक्टली इलेक्ट्रिसिटी मध्ये देर इज अ पोटेन्शियल डिफरन्स, आणि पोटेन्शियल डिफरन्स मुळे करंट फ्लो होत असतो. सो आय कॅन राईट दिस करंट आय इज इक्वल टू पोटेन्शियल डिफरन्स व्ही divided by resistance. So these two expressions are analogical. So in thermal physics and electricity, if you compare these particular terms, so this current is equivalent to power, heat transferred per unit time. If you compare the potential difference, so this potential difference is equivalent to delta T, which is a change in difference in temperature. आणि जर तुम्ही तिसरी टर्म कंपेअर केली, रेजिस्टन्स इज इक्विव्हॅलंट टू L divided by KA. So this term L divided by KA is called thermal resistance. This term is called thermal resistance. So thermal resistance meaning, म्हणजे तसं का म्हणायचं याचं meaning काय आहे, because it has analogy with electricity. So exactly the way we write Ohm's law, I equals to V divided by R. सो पोटेन्शियल डिफरन्स, वायरच्या एंड मध्ये जर पोटेन्शियल डिफरन्स क्रिएट केला तरच त्याच्यामध्ये करंट सेटअप होतो, आणि त्या करंटला अपोजिशन फेस करावं लागतं, ज्याला आपण रेजिस्टन्स म्हणतो. एक्झॅक्टली सिमिलर वे मध्ये जर आपण कंडक्टरच्या दोन्ही एंड, म्हणजे सबस्टन्सच्या दोन्ही एंड मध्ये जर आपण टेम्परेचर डिफरन्स क्रिएट केला, तर त्या टेम्परेचर डिफरन्समुळे त्याच्यामध्ये हीट ट्रान्सफर होते बाय द मोड ऑफ कंडक्शन, आणि ती हीट ट्रान्सफर होत असताना इट ऑल्सो फेसेस सर्टन अपोजिशन, ज्याला आपण थर्मल रेजिस्टन्स म्हणतो, अँड इट इज गिवन बाय लेंथ पर थर्मल कंडक्टिव्हिटी मल्टिप्लाइड बाय एरिया ऑफ क्रॉस सेक्शन. So this is called this is called thermal resistance. This is called thermal resistance. Again, मग thermal resistance तुम्ही SI unit find out करू शकता. So SI unit of this thermal resistance is equal to this length meter, this K is watt per meter Kelvin. So I will write meter Kelvin here into area of cross section meter square. Meter square gets cancelled. So this is Kelvin per watt. Kelvin per watt. So you can find this very easily. याला म्हणायचं आपल्याला थर्मल रेजिस्टन्स. सो आपण एखादा जर कंडक्टर घेतला तर सॉलिड मध्ये हीट ट्रान्सफर बाय कंडक्शन होत असताना इट फेसेस सर्टन अपोजिशन, दॅट इज कॉल्ड थर्मल रेजिस्टन्स, विच इज गिवन बाय L अपॉन KA. K इज कंडक्टिव्हिटी. मग याच्यामध्ये तुम्ही जनरली ऑब्झर्व करू शकता, जर थर्मल कंडक्टिव्हिटी जास्त असेल, इफ युअर व्हॅल्यू ऑफ K इज मोर, then definitely thermal resistance जो असणार आहे तो लेस असणार आहे. कारण कंडक्टिव्हिटीचं मिनिंगच काय, कंडक्टिव्हिटी इंडिकेट्स हाऊ इझिली युअर सॉलिड सबस्टन्स इज कंडक्टिंग द हीट. मग कंडक्टिव्हिटी जास्त असेल तर इझिली कंडक्ट करणार आहे, इझिली कंडक्ट करणार इन द सेन्स थर्मल रेजिस्टन्स ऑफर्ड जो आहे सबस्टन्स कडून तो कमी आहे, विच इज नॅचरल. ओके, नाव आता आपल्याला याच्यामध्ये दोन केसेस बघायच्या आहेत. कुठल्या दोन केसेस बघायच्या आहेत, तर समजा आपल्याकडं हा जो इक्विव्हलन्स आहे आता इलेक्ट्रिसिटी रेजिस्टन्स अँड थर्मल रेजिस्टन्स, याच्यामध्ये आपण अनालॉजी बघितली एक्झॅक्टली. मग आपल्याला माहिती आहे सिरीज आणि पॅरलल कॉम्बिनेशन. तर लेट मी फर्स्ट राईट इलेक्ट्रिसिटी सिरीज कॉम्बिनेशन मध्ये माहिती आहे आपल्याला सिरीज. लेट मी राईट दिस सिरीज हियर, पॅरलल हियर. सो आर जो इक्विव्हलंट रेजिस्टन्स आहे दॅट इज सम ऑफ रेजिस्टन्सेस R1 प्लस R2. इकडं reciprocal or equivalent is equal to 1 upon R1 plus 1 upon R2. So exactly similar. जर समजा माझ्याकडे दोन सॉलिड्स असतील, different solids. Now we are seeing for thermal. समजा this is solid 1, this is solid 2. Okay, आणि इकडे parallel मध्ये. So let's draw diagram. It's better. समजा parallel मध्ये we have 2.
like this. ओके, समजा इकडे सिरीज मध्ये आपण याची लेंथ L1 आहे म्हटलं, याची लेंथ L2 आहे म्हटलं. आता एरिया ऑफ क्रॉस सेक्शन याचा पण ए असणार आहे, याचा पण ए असणार आहे, बिकॉज वी आर अज्युमिंग की हीट ट्रान्सफर इज ऑकरिंग फ्रॉम लेफ्ट टू राईट. इकडे बघा, इकडे दोघांची लेंथ सेम सेम असणार आहे, पण एरिया ऑफ क्रॉस सेक्शन याचा A1 आहे, एरिया ऑफ क्रॉस सेक्शन याचा A2 आहे, आणि टोटल क्रॉस सेक्शन जो आहे फॉर हीट गेटिंग ट्रान्सफर्ड फ्रॉम लेफ्ट टू राईट तो असणार आहे A1 प्लस A2. मग इथं थर्मल रेजिस्टन्स जो आहे तो थर्मल रेजिस्टन्स बघा काय असणार आहे. सो आर इक्विव्हॅलंट इक्वल्स टू R1 प्लस R2 सिरीज मध्ये, आणि थर्मल रेजिस्टन्स इकडे आर इक्विव्हॅलंट इक्वल्स टू रेसिप्रोकल ऑफ आर इक्विव्हॅलंट 1 upon R1 प्लस 1 upon R2. मग रेजिस्टन्स, लेट मी राइट हियर, रेजिस्टन्स जो आहे आर थर्मल रेजिस्टन्स, तो थर्मल रेजिस्टन्स इज गिवन बाय L अपॉन Ka. याचा कंडक्टिव्हिटी समजा K1 आहे, दिस इज डिफरंट मटेरियल, याची K2 आहे. सिमिलरली याची थर्मल कंडक्टिव्हिटी K1 आहे, याची थर्मल कंडक्टिव्हिटी K2 आहे. ओके, सो काय एक्सप्रेशन मिळणार बघा आपल्याला. सो आर इक्विव्हॅलंट, इक्विव्हॅलंट म्हणजे ऍज अ होल काय असणार आहे, लेंथ L अपॉन K. K इक्विव्हॅलंट म्हणूया आपण. एरिया ऑफ क्रॉस सेक्शन सेमच आहे, A, एरिया ऑफ क्रॉस सेक्शन A इक्वल्स टू आता ही इक्विव्हॅलंट लेंथच म्हणूया, एरिया ऑफ क्रॉस सेक्शन सेम आहे, दिस इज इक्वल टू R1 पहिल्याचा रेजिस्टन्स पहिल्याची लेंथ L1 अपॉन Ka K1 टाइम्स A. ओके, प्लस दुसऱ्याचा रेजिस्टन्स आहे L2 लेंथ डिवाइडेड बाय K2 टाइम्स A. बघा एक्सप्रेशन आपल्याला काय मिळालेलं आहे बघा. सो आता जर आपण याला सिम्प्लिफाय केलं आणि L इक्विव्हॅलंट काय बघा, L इक्विव्हॅलंट, सो A गेट्स कॅन्सल्ड फ्रॉम ऑल दिस टर्म्स. सो ऍट द एंड आपल्याला मिळालेलं काय आहे, L इक्विव्हॅलंट टोटल लेंथ ऑफ दिस ब्लॉक इज L1 प्लस L2 डिवाइडेड बाय K इक्विव्हॅलंट इक्वल्स टू L1 अपॉन K1 प्लस L2 अपॉन K2. जे आपल्याला एक्सप्रेशन काय मिळालेलं इक्विव्हॅलंट रेजिस्टन्सचं बघा. सो आता याला आपल्याला पुन्हा सिम्प्लिफाय करायचं आहे, म्हणजे रेसिप्रोकल घेतल्यानंतर, बरोबर, रेसिप्रोकल घेतल्यानंतर आपण सिम्प्लिफाय करू शकतो. म्हणजे दिस एक्सप्रेशन कॅन बी रिटन ॲज L1 प्लस L2 अपॉन K इक्विव्हॅलंट. सो दिस आय कॅन राईट ॲज L. ओके, L1 upon K1 plus L2 upon K2. So if you have 3 in series plus L3 upon K3, इकडे plus L3 होणार and so on. म्हणजे this is kind of parallel expression for resistances. का बघा, रिझन कायचं, कारण रेजिस्टन्स आणि थर्मल कंडक्टिव्हिटी यांची प्रोपोर्शनॅलिटी बघितलात तर इट इज इनवर्स. सो जे एक्सप्रेशन तुम्हाला थर्मल रेजिस्टन्स साठी सिरीज मध्ये, दॅट सिमिलर एक्सप्रेशन युल गेट फॉर पॅरलल ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी. सो दिस लुक्स सिमिलर टू पॅरलल ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी. सिमिलरली जर तुम्ही पॅरलल कॉम्बिनेशन मध्ये इक्विव्हॅलंट किंवा इफेक्टिव्ह थर्मल कंडक्टिव्हिटी जर स्टडी केली तर इकडे बघा, इकडे काय मिळणार आहे, 1 अपॉन R रेसिप्रोकल Ka अपॉन L असणार आहे. सो दिस इज K इक्विव्हॅलंट A जो असणार आहे तो काय असणार आहे, टोटल एरिया इक्विव्हॅलंट A1 प्लस A2 आपण लेंथ समान आहे सगळ्यांची. इकडे रेसिप्रोकल K1 पहिल्याचा A1 अपॉन L प्लस दुसरा K2 A2 लेंथ सेम. सो L गेट्स कॅन्सल. सो हे आपण काय लिहू शकतो, K इक्विव्हॅलंट हे A1 प्लस A2 प्लस A3 असं जर असेल तर आपलं काय लिहू शकतो, समेशन A लिहू शकतो. दिस इज समेशन AI, सगळ्या एरियाची ऍडिशन. आणि इकडे K1 A1 K2 A2 अँड सो ऑन, म्हणजे इकडे काय ना समेशन KI AI. म्हणजे आपण इकडे फॉर्म्युला लिहू शकतो, K इक्विव्हॅलंट इक्वल टू समेशन KI AI डिवाइडेड बाय समेशन AI. हा आपण इक्विव्हॅलंट फॉर पॅरलल कॉम्बिनेशन लिहू शकतो. आणि सिमिलरली आपण इकडे जो लिहिणार आहे तो इकडे काय लिहिणार आहे बघा, इकडे समेशन ऑफ, दिस इज समेशन ऑफ L1 प्लस L2 म्हणजे समेशन ऑफ Li डिवाइडेड बाय K इक्विव्हॅलंट इक्वल टू L1 अपॉन K1 L2 अपॉन K2 म्हणजे काय, दिस इज समेशन ऑफ Li अपॉन Ki.
याच्यावरून के इक्विव्हॅलंटचा जर फॉर्म्युला लिहिला तर के इक्विव्हॅलंट इक्वल्स टू हा तिकडे जाणार हा इकडे येणार summation of Li divided by summation of Li upon Ki. So this is expression for series combination of thermal resistances. This is expression for parallel combination of thermal resistances. म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये जर तुमचे डिफरंट ब्लॉक समजा हा फर्स्ट मेटल आहे वेगळा मटेरियलचा हा दुसरा मेटल आहे अँड सो ऑन असं जर एका सिरीज मध्ये असतील म्हणजे सेम हीट इज गेटिंग ट्रान्सफर्ड फ्रॉम फर्स्ट ब्लॉक देन सेकंड देन थर्ड. इकडे बघा तसं नाही, इकडे हे जे ब्लॉक्स आहेत जी हीट ट्रान्सफर त्यांना करायची आहे ती सायमल्टेनियसली दोन्ही ब्लॉक मधून करायची आहे. सो दे आर इन पॅरलल. इथं पहिल्यांदा फर्स्ट ब्लॉक मधून मग सेकंड मधून मग थर्ड मधून सिक्वेन्स मध्ये करायचं आहे. दॅट्स वाय इट इज इन सिरीज. इकडं तीच एकाच वेळेस करायची आहे दोन्ही ब्लॉक मधून, तिसरा असेल तिन्ही ब्लॉक मधून. दॅट्स वाय दे आर इन पॅरलल. सो पॅरलल साठी हा जो संपूर्ण ब्लॉक आहे त्याची इफेक्टिव्ह थर्मल कंडक्टिव्हिटी जी आहे दॅट इज गिवन बाय दिस फॉर्म्युला. आणि जर ते जर सिरीज मध्ये असेल तर दॅट इज गिवन बाय दिस फॉर्म्युला. सिरीज मध्ये असेल तर काय फॉर्म्युला मिळालेला आहे समेशन एल आय डिवाइडेड बाय समेशन एल आय अपॉन के आय. दिस एक्सप्रेशन यू कॅन सिम्पली डिराइव. ओके. सो लास्ट पॉइंट डिस्कस फॉर कंडक्शन की समजा याचं ऍप्लिकेशन बघायचं आहे आपल्याला. याचं ऍप्लिकेशन कुठे बघायचं आपल्याला. सो ग्रोथ ऑफ आईस. ऑन लेक सरफेस. समजा असं एक लेक आहे. सपोज दिस इज सरफेस. याच्यावर समजा आपण इथपर्यंत असं कन्सिडर केलं की एवढी आईसची लेअर फॉर्म झालेली आहे. सो दिस इज लेट्स से एक्स थिकनेस आहे. म्हणजे एक्स जी आहे थिकनेस ऑफ आईस लेअर फॉर्म. थिकनेस ऑफ आईस लेअर फॉर्म. ऍटमॉस्फेरिक टेम्परेचर जे आहे ते समजा बिलो 0 डिग्री सेल्सिअस आहे. सो समजा दिस टेम्परेचर इज मायनस थीटा. दिस टेम्परेचर इज मायनस थीटा. जे हा जो सरफेस आहे दिस इज आईस. लेट मी राईट दिस इज आईस. आणि समजा इथं आपण एक स्मॉल थिकनेस कन्सिडर केला कारण हा कंटिन्युअसली आईस फॉर्मेशन होत जाणार आहे बरोबर. समजा हे आपण डेल टीएक्स घेतला म्हणजे स्मॉल थिकनेस ऑफ डीएक्स ऑफ आईस इज गेटिंग फॉर्म ड्यू टू कंडक्शन. आणि समजा हे जे टेम्परेचर आहे आई म्हणजे सरफेस आता हा ऍक्च्युली हा जर सरफेस मी जो पॉईंट ड्रॉ केलेला आहे दॅट कॅन बी कॉल्ड एज वॉटर सरफेस. समजा हा याचं टेम्परेचर 0 डिग्री सेल्सिअस आहे आणि वरचं एअरचं टेम्परेचर आहे ते एअर बिलो 0 डिग्री सेल्सिअस. मग काय होणार आहे ऍक्च्युली ह्याचं निगेटिव्ह टेम्परेचर आहे हे जास्त आहे. हीट जी कंडक्शन होणार आहे ती जास्त टेम्परेचर कडून कमी टेम्परेचर कडे म्हणजे वरच्या डायरेक्शन मध्ये. म्हणजे बेसिकली आपण हीट एक्स्ट्रॅक्ट करून घेतो आणि हीट एक्स्ट्रॅक्ट केल्यामुळे इथं आईसचं फॉर्मेशन होणार आहे. सो मी इथं जे ड्रॉ केलेलं आहे छोटी लेअर ज्याची थिकनेस डीएक्स आहे दॅट इज द थिकनेस ऑफ आईस लेअर गेटिंग फॉर्म ड्यू टू दिस हीट ट्रान्सफर. ओके. मग याच्यामध्ये आपल्याला काय करायचं हा जो रेट आहे हीट ट्रान्सफरचा तो फाइंड आउट करायचा. मग परत जर मी का फॉर्म्युला लिहिला हा समजा असं म्हटलं की स्मॉल टाइम डीटी मध्ये स्मॉल अमाऊंट ऑफ हीट डी क्यू ही जी आहे ती एक्स्ट्रॅक्ट होते. तर दॅट इज गिवन बाय व्हॉट के एरिया या लेअरचा एरिया क्रॉस सेक्शन ज्यातून हीट ट्रान्सफर होणार आहे टाइम्स टेम्परेचर डिफरन्स अपॉन थिकनेस. मग आता ही जी थिकनेस आहे ही कशातून होणार या एक्स थिकनेस मधून होणार. आणि टेम्परेचर डिफरन्स बघा इथं 0 आहे आणि वरच्या सरफेसला मायनस थीटा आहे. सो हा जो आहे हायर टेम्परेचर 0 मायनस लोअर टेम्परेचर मायनस थीटा आणि त्याची थिकनेस एल लेंथ एक्स आहे आणि टाइम लागलेला स्मॉल डीटी आहे बरोबर. म्हणजे हा आपण काय लिहू शकतो हे के ए थीटा अपॉन एक्स टाइम्स टी थीटा अपॉन एक्स टाइम्स dt. मग आता आईस फॉर्मेशन म्हणजेच काय आईस फॉर्मेशन आहे म्हणजे त्याला लेटंट हीट जी आहे ती एक्स्ट्रॅक्ट करावी लागेल. सो ही जी हीट आहे दॅट मस्ट बी इक्वल टू लेटंट हीट. सो दिस डी क्यू जी हीट ट्रान्सफर होते बाय द मोड ऑफ कंडक्शन दॅट मस्ट बी इक्वल टू लेटंट हीट. समजा मास ऑफ आईस फॉर्म जे होणार आहे ही एक्स्ट्रॅक्ट झाल्यामुळं ते एम आहे. त्यामुळे टोटल हीट एम टाइम्स स्पेसिफिक लेटंट हीट कॅपिटल एल. जे इथं एल इज अ स्पेसिफिक लॅटंट हीट. म्हणजे फेज चेंज करण्यासाठी वॉटरचं आईस करण्यासाठी जी काही हीट एक्स्ट्रॅक्ट करावी लागते दॅट इज कॉल्ड स्पेसिफिक लॅटंट हीट ऑफ फ्युजन.
ऑफ वॉटर और आईस, एम टाइम्स एल. आणि हे आता हे एम म्हणजेच काय, हे एम जे आहे हे काय फेज चेंज होणार आहे म्हटल्यानंतर मास ऑफ आईस फॉर्म, मास ऑफ आईस फॉर्म. मग आपलं नेमकं आईसचं मास किती फॉर्म होतंय, मासचं आईस आपण कसं आईसचं मास कसं फाइंड आउट करणार आहे, डेन्सिटी. कारण एवढंच लेअर फॉर्म होते आपली, ही छोटीशी लेअर आपण आईस फॉर्म होते असं म्हटलेलं आहे. त्याचं मास कसं काढणार, डेन्सिटी टाइम्स व्हॉल्यूम. व्हॉल्यूम इज गिव्हन बाय एरिया ऑफ क्रॉस सेक्शन टाइम्स थिकनेस जी आहे ती डीएक्स आहे, थिकनेस जी आहे ती डीएक्स आहे. मग आता या सगळ्या टर्म्स जर आपण इक्वेट केल्या तर काय म्हणणार बघा आपल्याला याच्यावरून, dq is equal to rho a dx. This is small mass times latent heat. सो आपण हे एक्सप्रेशन आणि हे वरचं dq चं एक्सप्रेशन जर इक्वेट केलं तर काय म्हणणार आपल्याला, k a theta upon x times dt is equal to, this is rho a dx times l, rho a dx times l. So basically dt रिमेनिंग टर्म्स तुम्ही तिकडे शिफ्ट करा, काय म्हणणार बघा, रो ए एल dt इक्वल्स टू, लेट मी राईट, रो ए एल डिवायडेड बाय ए गेट्स कॅन्सल पण ठीक आहे, के ए थीटा आणि एक्स टाइम्स dx. So what we got at the end, a gets cancelled, so dt equals to rho l divided by k times theta x dx. आता याला आपण इंटिग्रेशन करू शकतो, dt आहे इकडे इंटिग्रेट, सो इंटिग्रेटिंग बोथ साइड्स, dt चे इंटिग्रेशन मिळणार आहे आपल्याला टाइम इक्वल टू रो डेन्सिटी कॉन्स्टंट, लेटेंट हीट बदलणार नाही, डिवायडेड बाय के थर्मल कंडक्टिव्हिटी चेंज होणार नाही, वरचं टेम्परेचर ऍट दॅट टेम्परेचर, वरचं एअरचं टेम्परेचर हे थीटा, वॉट एव्हर इट मे बी. इंटिग्रेशन एक्स dx इज व्हॉट, इंटिग्रेशन एक्स dx इज x स्क्वेअर अपॉन 2, दिस इज x स्क्वेअर अपॉन 2. मग तुम्ही सुरुवातीला समजा 0 थिकनेस होती आणि सुरुवातीला काहीतरी थिकनेस x नॉट झालेली आहे, टाइम सुरुवातीला समजा इथं काय होता 0 होता आणि तो टाइम t नॉट झालेला आहे. सो दिस t नॉट इक्वल्स टू रो l अपॉन 2k थीटा x नॉट स्क्वेअर, हे तुम्हाला एक्सप्रेशन मिळेल. म्हणजे हा काय आहे, टाइम रिक्वायर्ड आहे, टाइम रिक्वायर्ड टू ग्रो अ थिकनेस ऑफ एक्स ऑफ आईस. मग याच्यावर बेसिक अंडरस्टँडिंग काय करतं की जो टाइम रिक्वायर्ड आहे टू फॉर्म सर्टन थिकनेस ऑफ आईस, दॅट इज प्रपोर्शनल टू थिकनेसचा स्क्वेअर, थिकनेसचा स्क्वेअर. म्हणजे समजा T1 म्हटलं 1 mm ची थिकनेस, समजा आपण प्रपोर्शनल टू म्हटलं, प्रपोर्शनल टू 1 स्क्वेअर 1. T2 2 mm ची थिकनेस पूर्ण करण्यासाठी लागलेला टाइम, थिकनेसचा स्क्वेअर. T3 3 mm साठी लागलेला 9. T4 जो असणार आहे तो असणार आहे 16 अँड सो ऑन. म्हणजे पहिला एक एक्स ची व्हॅल्यू जर 1 असताना, 2 असताना, 3 असताना, 4 असताना, आणि ही जी व्हॅल्यू आहे ती टी ची व्हॅल्यू आहे. I'm just giving the analogy, not exactly equal to, I'm just giving the example of proportionality. म्हणजे जर 1 mm थिकनेस ग्रो करण्यासाठी लागलेला टाइम 1 सेकंद असेल तर 2 mm साठी लागलेला टाइम 4, 3 mm थिकनेस ग्रो करण्यासाठी लागलेला टाइम 9 आणि 4 mm साठी लागलेला 16. म्हणजे जसं तुम्हाला थिकनेस वाढवायची असेल, म्हणजे आईस फॉर्मेशनची थिकनेस वाढवायची असेल तर तितकाच तुम्हाला जास्त वेळ लागणार आहे, बिकॉज टी इज प्रपोर्शनल टू एक्स स्क्वेअर. सुरुवातीचा 1 mm साठी फक्त 1 लागलेला आहे, पण पुढच्या या दोघांमधला जो 1 mm चा गॅप आहे त्याची थिकनेस फॉर्म करण्यासाठी तुम्हाला 3 सेकंद लागले, पुढच्या 1 mm ची थिकनेस आणखी ग्रो करण्यासाठी तुम्हाला 5 लागले, पुढची आणखी 1 mm थिकनेस ग्रो करण्यासाठी तुम्हाला 7 लागले, अँड सो ऑन. म्हणजे हा जो टाइम आहे प्रत्येक 1 mm कॉन्झिक्युटिव्हली तुम्हाला आईस फॉर्मेशन करण्यासाठी लागलेला वेळ जो आहे तो तुमचा इन्क्रीज होत जाणार आहे. म्हणजेच ही आईस फॉर्मेशनची जी प्रोसेस आहे ऍज टाइम प्रोसीड्स ही स्लो होत जाणार आहे, जे आपल्याला इथून लक्षात येतं. सो दिस इज काइंड ऑफ ऍप्लिकेशन ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी. ओके, सो लेट्स ब्रीफली डिस्कस की कंडक्शन मध्ये आपण बेसिकली काय बघितलं. सो द कंडक्शन इज अ मोड ऑफ हीट ट्रान्सफर इन सॉलिड which depends on the area of cross section, the temperature difference, the length along which it is occurring, and one property of material called thermal conductivity. आणि त्याचा फॉर्म्युला आपण बघितला k a dt upon dx. Sometimes it is also called steady state. याला आपण कधी कधी काय म्हणतो, स्टेडी स्टेट. स्टेडी स्टेट का म्हणतो, कारण याच्यामध्ये कुठलंही आपण टाइम डिपेंडन्स घेतलेलं नाही. टाइम डिपेंडन्स म्हणजे काय, ही जी हीट ट्रान्सफर होते ही
टाइम नुसार पण त्यांचा रेट चेंज होत असतो. म्हणजे आपण इथं टोटल टाइम कन्सिडर केला. ते न करता जर आपण टाइमचं व्हेरिएशन कन्सिडर केलं असतं तर देर विल बी टर्म लाईक dq बाय dt आणि देर विल बी टर्म लाईक dt बाय dx. So dq by dt would give us dt upon dt also. म्हणजे in fact d2t upon dt square मिळतं, which is called transient. So we are not going into that. So that's why we call this as steady state. Steady state म्हणजेच काय की we have certain solid block. याच्यामध्ये टेम्परेचर डिफरन्स आहे. इट इज ॲट हायर टेम्परेचर, इट इज लोअर टेम्परेचर. सो हीट इज अकरिंग फ्रॉम लेफ्ट टू राईट. सो हीट ट्रान्सफरिंग per unit time is given by K, thermal conductivity of this material, area of cross section, so this is area of this particular face cross section, times dt over dx, which is called temperature gradient. आणि या प्रॉपर्टीला म्हणतो आपण थर्मल कंडक्टिव्हिटी, which is a property of that material. Like what we have resistivity. Resistivity ही property आहे, resistance is not property. So similarly thermal resistance जो आहे that is given by L upon Ka. So if you observe, resistance depends on length as well as area of cross section. जसं इलेक्ट्रिसिटी मध्ये पण अनालॉजी आहे, रेजिस्टन्स डिपेंड्स ऑन लेंथ ऑफ कंडक्टर, एरिया ऑफ क्रॉस सेक्शन, बट रेजिस्टिविटी इज अ प्रॉपर्टी ऑफ मटेरियल. Exactly same way, thermal conductivity is a property of material, but thermal resistance is not property of material. Because thermal resistance जो आहे तो कंडक्टरच्या लेंथवर आणि एरिया ऑफ क्रॉस सेक्शनवर पण डिपेंड असतो. पण हा जो के आहे that is conductivity, which is kind of reciprocal of this resistivity, is a property of that particular material. Okay, so this is all about conduction. So in the next class we'll see about convection.